बालमित्रांनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा फुलवी बालानंद मेळा शाळा की शाळा शाळा की शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. इयत्ता पहिली विषय इंग्रजी युनिट 2 पेज नंबर 19 2.6 लुक लिसन अँड से. पहा, ऐका आणि म्हणा. मी जसं म्हणतोय तसं म्हणण्याचा सराव करा. अधिक सराव केल्यानं विषयाची गोडी लागेल. चला तर मग. पॉइंट 1, लुक ॲट दिस ॲरो. माझा ॲरो पहा. लुक ॲट द पिक्चर अँड टेल. या ठिकाणी DF M आणि N या 4 अक्षरांचा संबोध आणि त्या अक्षरापासून तयार होणारे शब्द आणि चित्र आपण पाहणार आहोत. D फॉर डॉक्टर. D फॉर डॉक्टर. D फॉर डॉक्टर. D फॉर डस्टर. D फॉर डस्टर. D फॉर डॉग. D फॉर डॉग. D फॉर डक. D फॉर डक. अशाच पद्धतीनं D या अक्षरापासून तयार होणारे आणखी काही शब्द असतील ते तयार करा, लिहा. असे शब्द पाठांतर करा, सराव करा. नेक्स्ट F फॉर फ्रॉक. F फॉर फ्रॉक. F फॉर फ्रीज. F फॉर फ्रीज. ॲरो पहा. F फॉर फ्रीज. F फॉर फ्रॉग. F फॉर फ्रॉग. F फॉर फ्रेम. F फॉर फ्रेम. M फॉर मँगो. M फॉर मँगो. ॲरो पहा. M फॉर मोबाईल. M फॉर मोबाईल. M फॉर मग. M फॉर मग. M फॉर मॅन. M फॉर मॅन. लिसन अँड रिपीट. डॉग, फ्रॉग. मॅन, पॅन, फॅन हे रायमिंग वर्ड आहेत, यमक जोडणारे शब्द आहेत. बॅग, टॅग. बॅग, टॅग. बॉल, टॉल, कॉल. बॉल, टॉल, कॉल. नोज, रोज. नेट, पेट. क्लॅप, टॅप. फ्रेम, नेम. पॉइंट 3, लिसन अँड मॅच. यमक जोडणारे किंवा रायमिंग वर्ड्स या ठिकाणी जोड्या लावायचे आहेत. बोट, गोट जोडी लावून दिलेली आहे. त्याच पद्धतीनं मॅन, फॅन. नेस्ट, बेस्ट. ॲरो पहा. नेस्ट, बेस्ट. बेक, केक. बेक, केक. अशा पद्धतीनं सराव करा. या ठिकाणी ट्रेस द डॉट्स अक्षर दिलेले आहेत. DFMN या अक्षरांचा डॉट दिलेले आहेत. त्यावरनं तुम्ही पहा. मी ॲरो फिरवतोय पहा. डॉट देत असताना, ट्रेस करत असताना, डॉटवर ट्रेस करत असताना ॲरो पहा. अक्षराचं वळण हे अशाच पद्धतीनं काढायचं आहे. ॲरो पहा. D पहा. पुन्हा एकदा पहा. सुरुवात करतोय. D पहा. अर्धी वाटी झाली. नंतर अशी वरती रेषा जाईल आणि नंतर खाली येईल. D हे D झालं. नंतर Fचं ट्रेस करताना पहा. लिहिण्याची दिशा अशी आहे पहा. ॲरो पहा. ॲरो पहा. पहा. हा असा वरून खाली आला, म्हणजे पहा वरून खाली आलेला. आणि नंतर हे पहा डावीकडून उजवीकडं अशा पद्धतीनं F काढायचा. नेहमी काढताना अशाच पद्धतीनं काढायचा. M काढत असताना पहा. ॲरो पहा.
वरून खाली, नंतर त्याच रेषेतून वरती, नंतर वरून खाली वाटी तयार झाली। त्याच रेषेतून ॲरो पहा, इथून नंतर असाच वरती जाईल आणि खाली येईल। अशा पद्धतीने यम काढायचं। पुन्हा एकदा पहा, यम काढत असताना इथून सराव करायचा। हे पहा, ॲरो पहा, अशा पद्धतीने इथं येईल, त्यानंतर इकडं पुढं जाईल, खाली येईल, नंतर वरती जाईल त्याच रेषेवरून आणि नंतर इकडं खाली येईल। अशा पद्धतीनंच यम काढायचा। वेगळ्या पद्धतीनं उलट सुलट वेगळा काढायचा नाही, पेन उचलायचा नाही, पेन्सिल उचलायची नाही, असा सराव करायचा। एन, हे पहा, ॲरो पहा, एन, एम सारखंच पहा। एन काढत असताना पहा, पुन्हा एकदा पहा, एन, अशा पद्धतीनं काढायचं। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भरपूर आहेत, जरूर पहा, तुम्हाला नक्की आवडतील। मराठीचे आहेत, इंग्रजी आहेत, गणित आहे, इतरही गाण्याचे खेळाचे भरपूर व्हिडिओ आहेत। धन्यवाद।